नमस्कार माझ्या गोड ताईंनो. मी तुम्हाला 5D लोटस कसा बनवायचा तो शिकवणार आहे. म्हणजे मला इन्स्टाला खूप DM आले की ताई कोणता बेस वापरता, कसं बनवता आणि ह्यातला फोल्डिंग कसं करायचं किंवा त्याला तार कोणती वापरायची वगैरे वगैरे, म्हणजे खूप खूप आल्या कमेंट. मग मी असा विचार केला की मी याचा एक व्हिडिओ आहे ना नक्की यूट्यूबला टाकेन. आणि हा बघा, हा 2 in 1 नाही आहे, हा सिंगल आहे लोटस. म्हणजे एका साईडनेच होतो. अजून मला याला पाकळ्यासुद्धा लावायचे आहेत. मग हे पण ऑर्डरचंच आहे लोटस. हा पण खूप छान दिसतो. हा सिंगल आहे. फक्त याच्यात एकच म्हणजे डिफरन्स आहे की तो म्हणजे याच्या पाकळ्या मोठ्या आहेत आणि जो तो 2 in 1 जो इन्स्टावरती आहे किंवा यूट्यूबच्या पण शॉर्टमध्ये तुम्हाला बघायला भेटेल तिथं पण तो छोट्या छोट्या पाकळ्या आहेत, पण त्याचा बेस मोठा आहे. तो पण छान दिसतो आणि हा पण छान दिसतो. ते तुमची चॉईस आहे की कोणता कसा यूज म्हणजे कोणता तुम्हाला हवा आहे. आणि हे आम्ही ना विचारत होतो ना तुम्ही की ताई बेस कोणता वापरायचा, तर हे ना आम्ही बॅनरवरती असं छापून घेतो, म्हणजे प्रिंट मारून घेतली आहे. तर त्याच्यावरती जो हा बनवला आहे ना लोटस, मी तो ह्याच्यावरतीच बनवला आहे. आणि आत्तापर्यंतचे जे 2 in 1 लोटस होते ना ते सगळे मी नॉनव्हेजच्या बेसवरती बनवला आहे. हा पण बेस खूप छान असतो, म्हणजे ह्याला वॉश पण करू शकतो आणि हा टिकाऊ आहे. म्हणजे हे बघा, हे लोटसचीच प्रिंट आहे. हा जो मी हा लोटस बनवला ना त्याची ही प्रिंट आहे. तर मग हा एक असतो, म्हणजे तीन चार पण यूज करू शकता. म्हणजे हा चौथा हा आमचा ऑप्शन आहे. एक म्हणजे तुम्ही नॉनव्हेज यूज करू शकता. नॉनव्हेज हे असं दिसतं बघा, हे नॉनव्हेज असतं, हे नॉनव्हेज आहे. आणि 2 म्हणजे रेक्झिन पण यूज करू शकता. पण ते ना मला असं वाटतं ते ज़्यादा कॉस्टली पण पडतं आणि त्याच्यामध्ये म्हणजे असं मॅट रांगोळी असतात ना त्या छान दिसतात आणि त्याला ते रेक्झिन यूज करतात मला असं वाटतंय. आणि मी हे 3 बेस असतात, एक हे नॉनव्हेज आणि एक कॅनव्हससुद्धा वापरतात. काही जण कॅनव्हस वापरतात, पण कॅनव्हसचं असं असतं ना की कॅनव्हस वॉश केल्यानंतर आहे ना लूज पडतो. मग तो आहे ना यूज करूच नका त्याचा, कारण जर तुम्ही सेल करत असाल, हां तुम्हाला घरी वापरायला जर तुम्ही काय बनवत असाल ना तर मग तुम्हाला यूज करायचं असेल तर तुम्ही करू शकता. जर तुम्ही सेल करत आहात आणि तुम्हाला कस्टमर आणखीन हवेत तर मग तुम्ही कॅनव्हसचा यूज बिलकुल करू नका, कारण आहे ना तो धुतल्यानंतर एकदम लूज पडून जातो कॅनव्हस. आणि त्याच्यानंतर दुसरा बेस म्हणजे हा नॉनव्हेज. हा माझा पर्सनली खूप मला आवडतो हा नॉनव्हेज. हा बघा, हा नॉनव्हेजचा बेस आहे. म्हणजे हा मस्त असतो, एकदम लाईट वेट आहे आणि रिजनेबल. आणि वॉश करा काहीही करा असं लूज वगैरे काही नाही पडणार, एकदम मस्त असतो नॉनव्हेज. आणि हे तुम्हाला म्हणजे कुठेही भेटेल, जिथं तुम्हाला उलन घ्यायचं आहे तिथंसुद्धा भेटतो. हा काय तर 80-90 रुपये काय तर मीटर असतो हा. आणि मग छान आहे, मला हा खूप आवडतो बेस. आणि ह्याच्यावरती ग्लू पण म्हणजे कमी यूज होतो, जास्त असं लावायला लागत नाही. ते तर आपल्या बनवण्यावरती राहतं ग्लू किती लागतो तो, आणि त्या डिझाईनवरती डिपेंड पण आहे ना. मग हा नॉनव्हेज, रेक्झिन आणि हे बॅनर आणि बॅनरचा कसं आहे क्वालिटी, रेक्झिन आणि नॉनव्हेज ह्या दोन्हीच्या मधली जी क्वालिटी आहे ना ते बॅनरची येते. मग ती हे सगळं आम्ही ना ते प्रिंट मारून आणले, कारण खूप ऑर्डर्स आहेत तर ह्याच्यावरतीच मी बनवते. आणि 2 in 1 जेवढे लोटस बनवलेत आत्तापर्यंत ती आहे ना मी फक्त नॉनव्हेजवरतीच बनवलेत. मी असं बॅनरवरती यूज नाही केला, अजून करणार आहे मी, कारण खूप छान आहे बॅनर पण. म्हणजे मस्त आहे. आणि प्रिंट असते ना तयार, फक्त आपल्याला भरायचंच असतं, बाकी काय नाही. आणि हे बघा, हे पण खूप छान वाटते, मस्त एकदम, मला खूप आवडलं. ह्याला अजून पाकळ्या लावायच्या आहेत, ग्रीन कलरच्या ज्या पाकळ्या येत आहे ना मोठ्या मोठ्या पाकळ्या अशा येणार, मग त्या पाकळ्या मला इथं अटॅच करायच्या आहेत. हे मी काल बनवलं, खूप छान वाटतं, मला खूप आवडला हा. हां, तर झालं ते बेसचं. आणि तुम्ही विचारत होता की तुम्ही ताई तार कोणती वापरता. तर ही तार आहे, ही तार मी यूज करते. आणि ही तार छान आहे, म्हणजे ना तुम्ही बोलता ना की ती आम्ही नथ वगैरे बनवतात त्याची तार यूज करतो, पण ती तार आहे ना काही वेळानंतर, म्हणजे 3-4 वेळा तुम्ही फोल्ड केलं ना लोटस, मग ती तार आहे ना लूज पडते. त्या तारेचा म्हणजे काय हे नाही. मी तर सांगते की
ती तार यूजच करू नका. कारण ना एकदा दोनदा धुतलं किंवा ती तार कशी एकदम हलकी असते. ही कशी ह्याला म्हणजे ह्याची क्वालिटी छान आहे, लवकर हे नाही होणार, ते एकदम मस्त आहे, आपल्याला मस्त होते ही तार. आणि ही तुम्हाला हार्डवेअरच्या शॉपवरती इझिली भेटून जाईल. खूप छान तार आहे, हीच तार मी यूज करते. ह्याच्यामुळे ना लोटस मस्त असा फोल्ड पण होऊन जातो, एकदम छान फोल्ड होतो. त्याला कसाही शेप द्या तुम्ही, तो ॲडजस्ट करून घेतो. म्हणजे ती तार एकदम ॲडजस्ट करून घेते. खूप छान तार आहे आणि हीच तार मी वापरते. झालं तुम्हाला बेस कोणता वापरता तो त्याचे तुम्हाला ॲन्सर भेटले आणि तारचं पण भेटलं. आता नंतर नेक्स्ट व्हिडिओ आहे ना, ती मी बनवताना मी कसा बनवला, सर्कल कोणता यूज केला आणि किती इंचचा सर्कल यूज केला, पाकळी कोणती वापरली, किंवा पाकळीचा ड्रॉ करताना आपल्याला काय होतं, एका पाकळीला थोडासा स्पेस राहतो आणि एक पाकळी म्हणजे अर्धी बसते किंवा बसत नाही, असं होतं ना. त्या सगळ्या टिप्स आहे ना तुम्हाला मी सांगणार आहे. तर तुम्ही पुढचा व्हिडिओ नक्की वॉच करा. पूर्ण व्हिडिओ घेऊन येणार आहे मी, पूर्ण बेस सगळं सांगणार आहे त्याच्यामध्ये बारीक बारीक. तर पुढच्या व्हिडिओला नक्की वॉच करा.